या चर्चेमध्ये सहभागी होत आहेत. सुरुवातीला मी डॉक्टर गौरी यांच्याकडे जाईन. डॉक्टर गौरी, तुम्ही सांगितलं, आम्ही ऐकलं की कशा प्रकारे कोणत्या रंगांमध्ये कोणकोणती जी रासायनिक जे केमिकल्स असतात ते तुम्ही सांगितलं. कोणते रंग वापरायला हवेत आणि कोणते नाही वापरायला हवेत? ऍक्च्युली हे सगळे जे केमिकल कलर्स जे डाय आणि मेटॅलिक ऑक्साइड ह्याच्यापासून तयार झालेले असतात ते त्वचेसाठी आणि आरोग्यासाठी खूपच घातक आहेत. आणि ग्रीन कलर मध्ये जसं की म्हटलं की कॉपर सल्फेट असतं जे खूप स्किन इरिटंट आहे. तसंच रेड कलर जो खूप प्रामुख्याने वापरला जातो त्याच्यामध्ये मर्क्युरी सल्फाइड असतं. सिल्वर कलर त्याच्यामध्ये अॅल्युमिनियम ऑक्साईड असतं. हे दोन्ही कलर कार्सिनोजेनिक नेचरमध्ये आहेत, त्याच्यामुळे स्किन कॅन्सर होण्याची शक्यता असते. प्लस ह्याच्यामध्ये स्पेशली मायका आणि ग्लास पावडर मिक्स केलेले असते कलर्सना स्पेशल चकाकी आणण्यासाठी, विच इज व्हेरी डेंजरस. तसंच ब्लॅक कलर खूप प्रामुख्याने वापरला जातो, त्याच्यामध्ये लेड ऑक्साईड असतं, तर त्याचा सुद्धा स्किनवरती परिणाम होतो. टेम्पररी ब्लाइंडनेस बऱ्याच कलर्समुळे येऊ शकतात. एवढंच नव्हे तर पर्पल कलरमध्ये असतं क्रोमियम आयोडाईड, ज्याच्यामुळे ब्रॉन्कियल अस्थमा वाढू शकतो. तो अर्थातच हे सगळे जे कृत्रिम रंग आहेत ते अतिशय हानिकारक आहेत आणि ते आपण अवॉइड केले पाहिजेत. आणि वी शुड स्टार्ट युझिंग नॅचरल कलर्स, नैसर्गिक रंगांकडे आपण वळलं पाहिजे. बिलकुल डॉक्टर, तुम्हाला आणखी काही प्रश्न विचारायची घ्यावी. मात्र आपली स्किन असेल किंवा हेअर असतील, केसांच्या बाबतीत किंवा खेळायला जाताना काय करावं? होळी तर खेळायला सगळ्यांनाच आवडतं. ऍक्च्युली हा होळीचा सण हा ह्याच्यासाठी चालू झालेला आहे की तेव्हा वसंत ऋतूवरती पानं फुलांनी बहरून आलेला असतो विविध रंगांच्या, आणि त्या पानं फुलांचा आपल्या शरीरावरती चांगला उपयोग असतो, त्वचेवरती हितकारक असतात आणि म्हणून हे रंग लावले जातात. पण अशा वेळेस जर आता आपण होळी खेळतो आणि कृत्रिम रंग वापरतो, त्याच्याऐवजी नैसर्गिक रंग आपण लावायचे असतील तरी सुद्धा आपण जास्त काळजी घेतली पाहिजे. स्पेशली त्वचेसाठी की त्वचे संपूर्ण झाकली जाईल अशा प्रकारचे कपडे घाला ज्याच्यामुळे डायरेक्ट रंगांचा परिणाम होणार नाही. तर स्किनला प्रॉपर ऑइल लावून घ्या किंवा मॉइश्चरायझर लावा की ज्याच्यामुळे ते कलर्स डायरेक्ट स्किनमध्ये ऍब्झॉर्ब होणार नाहीत. तसंच सनस्क्रीनचा उपयोग करा, ते पण SPF 30+ असलं त्यामुळे उन्हाचा सुद्धा परिणाम होणार नाही. ही स्किन बाबत काळजी घेतली पाहिजे. तसंच केसांची सुद्धा काळजी घेतली पाहिजे की केसांना सुद्धा प्रॉपर ऑइल लावलं पाहिजे. स्पेशली केसांच्या त्वचेला स्काल्पला ऑइलिंग झालं पाहिजे की ज्याच्यामुळे स्किन डायरेक्ट इन कॉन्टॅक्ट येणार नाही त्वचेशी. आणि स्पेशली केस बांधा किंवा स्कार्फ एखादा बांधून घ्या केसांमध्ये, ती पण काळजी आपण घेऊ शकतो. तसंच नखं असतील वाटली तर नखं सुद्धा कापून नखाने हलकासा नेलपेंटचा कोड लावून घेतला तर नखं सुद्धा त्याच्यापासून चांगली वाचतील आणि नखांना सुद्धा मॉइश्चरायझर करून घेतलं पाहिजे. आणि डोळ्यांची विशेष काळजी घेतली पाहिजे की डोळ्यांमध्ये रंग जाऊन दिला नाही पाहिजे, कारण डोळ्यांमध्ये जर रंग गेला तर डोळ्यांची जळजळ होते, डोळ्यांना ऍलर्जी येऊ शकते. अशा वेळेस डोळ्यांवरती गुलाब पाण्याच्या घड्या सुद्धा आपण ठेवू शकतो आणि खूपच जास्त त्रास असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्यायला पाहिजे. तसंच स्किनच्या बाबतीत सुद्धा आहे की स्किनमध्ये आपण एवढी सुद्धा सगळी काळजी घेऊन सुद्धा स्किनला रॅशेस आल्या तर आपण कॅलामाइन लोशन लावू शकतो. आणि अगदी जास्त रॅशेस असतील तर आपण डॉक्टरांचा सल्ला नक्कीच घ्यायला पाहिजे. बिलकुल.